स्वच्छ करून ठेवली आहे, कमळ लागलेलं आहे, फक्त व्यक्तिमत माहिती. तो पण हिंदुत्वाची विचाराचा बदलावला आहे हे मला विश्वासाने माहिती. मागे राहता कामा नाही ही जिद्द आणि ठिकाणीपणा आणि शपथ तुम्ही या निमित्ताने घेतलं पाहिजे. तुम्ही पण निर्धार केला पाहिजे की आता बंद झालं, आता आम्ही मागे राहणार नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आमच्या उत्तम विभागाला, उत्तम या पूर्ण भागाला आम्ही उत्तम करून दाखवू ही शपथ तुम्ही या निमित्ताने ते स्मरण केलं पाहिजे. माझ्याकडे एकदा विनंती करतो, कधीतरी न्याय केल्यामध्ये पण बोलतो तर मजाही वाचली आहे, मजा येत नाही, आपलेच लोक आहे. तर खडा नेते समाजात कधी मिळतो मजा आहे ना.